आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्ग जिल्हा कारागृहाचे अधीक्षक रवींद्र टोणगे यांनी बंदीजनांना एक नवीन दृष्टिकोन दिलाय. कारागृह परिसरातील जागेमध्ये भाजीचा मळा फुलून बंदीजनांमधील भावनांचं परिवर्तन केलं. जन्मठेप, खून, चोरी या प्रकरणातील 96 बंदीजन जिल्हा कारागृहात शिक्षा भोगत आहेत. मात्र आज रवींद्र टोणगे यांच्या बदलीच्या बातमीनंतर याच बंदीजनांच्या डोळ्यात अश्रू दिसून आले. कारागृह अधीक्षक आणि बंदीजन यांच्यातील या अनोख्या नात्याचा प्रवास कसा झाला पाहूया. एक व्यक्ती एका ध्येयाने प्रेरित होऊन एक विशिष्ट असं आपलं प्रोफेशन स्वीकारते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते. सिंधुदुर्ग जिल्हा कारागृहामध्ये आपलं काम सुरू करते आणि या बंदीजनांबरोबर, या बंदी बांधवांबरोबर की ज्यांची आयुष्याची उमेद कुठेतरी हरवून गेलेली आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये पुन्हा एक नवीन स्वप्न, एक नवीन यशाचं स्वप्न, एक नवीन समृद्धीचं स्वप्न जागवते आणि ते प्रत्यक्षात उतरण्यासाठी आटोकाट प्रयत्न करते. आणि ही व्यक्ती आहे सिंधुदुर्ग जिल्हा कारागृहाचे अधीक्षक रवींद्र टोणगे साहेब. टोणगे साहेबांनी हे जे काही सिंधुदुर्ग जिल्हा कारागृह आहे त्या कारागृहाचा चेहरामोहराच बदलून टाकला. इथे असलेले बंदीजन यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह किंवा त्यांच्यातले असलेले सुप्त गुण, त्यांच्यातली असलेली उमेद पुन्हा जागवण्यासाठी या पूर्ण कारागृहाचं त्यांनी जणू नंदनवनच करून ठेवलेलं आहे. गेली 1.5-2 वर्ष त्यांनी इथे अविरत परिश्रम करून या कारागृहामध्ये एक वेगळं समृद्धी नांदवायला सुरुवात केलेली आहे आणि ती आहे इथल्या शेतीमधून. शेती ही प्रत्येकालाच मन रमवण्यासाठी अत्यंत उत्कृष्ट असं साधन असते, परंतु ह्या बंदीजनांच्या मनामध्ये एक नवीन प्रेरणा, एक नवीन स्फुल्लिंग सुरू करण्यासाठी, ते ताजं करण्यासाठी रवींद्र टोणगे साहेबांचा खूप मोठा सहभाग आहे. टोणगे साहेब, तुमचं खूप खूप स्वागत करते. नमस्कार. टोणगे साहेबांनी गेली 2 वर्ष या कारागृहातल्या बंदीजनांसाठी खूप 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 असं चांगलं काम केलेलं आहे. टोणगे साहेब, मला तुम्हाला विचारायचं वाटेल की ही जी काही प्रेरणा आहे ती तुम्हाला कुठून मिळाली? सर्वप्रथम तर मी आपलं कारागृहामध्ये स्वागत करतो. तसं पाहिलं तर माझा जन्मापासूनचं माझं जे आयुष्य आहे ते संघर्षमयच आहे. साधारण मी उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील राहणार आहे. सध्या मी परभणी जिल्ह्याचा कायमस्वरूपी रहिवासी असून आम्ही 1972 ते 1978च्या दरम्यान त्या ठिकाणी एक प्रकल्प झाला. त्या प्रकल्पामध्ये आमची सर्व जमीन गेली. माझे 5 चुलते त्यासह वडील आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये राहायला गेलो. माझी आई आणि वडील मुंबईमध्ये राहायला आले. त्या ठिकाणी त्यांनी संसार थाटला. माझी बहीण आणि मी, मला आठवतं आहे, आम्ही घरी असायचो आणि माझे आई आणि वडील सकाळी 5 वाजता गारमेंटमध्ये कामाला जायचे. तर त्या ठिकाणी आमची 7-7 दिवस भेट व्हायची नाही, कारण रात्री ते 11 वाजता यायचे. रविवारच्या दिवशी, सुट्टीच्या दिवशीही ते ओव्हरटाईम करायचे. तर असं कधी कधी 8-8 दिवस आम्ही आमच्या आईवडिलांना भेटायचो नाही. तर हा जो प्रवास आहे तो थक्क करणारा आणि संघर्षाचा आहे, कारण आईवडिलांनी नेहमीच कष्ट केले आम्हाला चांगलं आयुष्य देण्यासाठी आणि आम्ही लहानपणापासूनच त्यांचे ते श्रम बघत आलो. कालांतराने आमचे चांगले दिवस आले होते. वडील, मला वाटतं 1999चा तो टाईम आहे, त्यावेळेस पहिल्यांदा वडिलांना दवाखान्यात जावं लागलं आणि त्या ठिकाणी त्यांना 3rd स्टेज कॅन्सर डिटेक्ट झाला आणि त्यानंतर 1 वर्षभराने आमचे वडील आमच्यातून निघून गेले. पुन्हा आयुष्यात आईच्या जीवनामध्ये वडील माझे गेल्यामुळे तो संघर्ष आला आणि त्यानंतर चला आम्ही परभणीला आलो आणि त्याच ठिकाणी माझं उरलेलं जे शालेय जीवन आणि कॉलेजचं शिक्षण आहे ते शिक्षण सुरू झालं. मला वाटतं मी साधारण 11वी-12वीला असताना मी लहान मुलांचे ट्युशन घ्यायला सुरुवात केली आणि त्याच्यातून उदरनिर्वाह आणि माझं कॉलेजचं शिक्षण सुरू झालं. असं करतच कॉलेजमध्ये NCCमध्ये मी 3 वर्ष पूर्ण केले. त्यामुळे एक देशसेवेचं एक वेगळं माझ्यामध्ये
चेतना निर्माण झाली. अशात माझं ग्रॅज्युएशन संपल्यानंतर स्पर्धा परीक्षाचा अभ्यास सुरू केला आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना कारागृह खात्यामध्ये अधिकारी म्हणून माझी निवड झाली. बरोबर. म्हणजे एकूणच आपण एक वाक्य नेहमी ऐकतो की कल्पवृक्ष कन्येसाठी लावणीय बाबा गेला. तसं कल्पवृक्ष एका लेखासाठी लावणीय बाबा गेला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुमच्या वडिलांनी निश्चितच संघर्ष केला. त्या संघर्षातून आपल्या मुलांना एक चांगले दिवस यावेत किंवा त्यांनी चांगलं काम करावं, चांगला नागरिक व्हावा हीच त्यांची इच्छा होती आणि ते तुम्ही फलद्रूप करून दाखवलेले. आज जेव्हा तुम्ही कारागृहात अधीक्षक म्हणून जेव्हा काम करताय, म्हणजे यापूर्वी सुद्धा तुम्ही तळोजा कारागृहामध्ये काम केलं, ठाण्याच्या कारागृहामध्ये काम केलेलं आहे, त्याच्यानंतर जेव्हा सिंधुदुर्गात आलात, ह्या कारागृहात इथे अधीक्षक म्हणून जेव्हा तुम्ही रुजू झालात, सिंधुदुर्ग जिल्हा सुजलाम सुफलाम पर्यावरणाच्या दृष्टीने आहे, पर्यटनाच्या दृष्टीने आहे, परंतु इथे येणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांना ती त्यांच्यासाठी जन्मठेप असल्यासारखं वाटते. ही भावना तुम्हाला आली का? आणि इथे आल्यानंतर इथला जो काही माहोल होता याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो हे तुम्हाला केव्हा वाटलं? सर्वप्रथम तर मार्च 2022 मध्ये पदोन्नतीने माझी ट्रान्सफर तळोजा जेल इथून सिंधुदुर्ग या ठिकाणी झाली होती. आणि खरं म्हणजे सत्य सांगायचं म्हटलं तर ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी 13 मार्च मला दिवस आठवत आहे, 13 मार्च 2022ला मी या कारागृहामध्ये हजर झालो, वरिष्ठ तुरुंग अधिकारी या पदावरती. आणि आजूबाजूचा सर्व परिसर पाहिला तर जंगलमय होता, माणसं फार दुर्मिळ होती, कोणी लवकर दृष्टीलाही पडत नव्हतं, बाकी काही चैनीच्या गोष्टी नाही. जे की मुंबईमध्ये मी वावरलो होतो, लहानाचा मोठा झालो होतो, त्याच्यापेक्षा ही विपरीत परिस्थिती होती. एक दिवस लागला मला हे सर्व स्वीकारायला. ज्या क्षणी हे स्वीकारलं ते सर्व मग मी माझ्या अंगीकारलं आणि जे आता काय होणार ते चांगलंच होणार आहे ठरवून मी माझ्या कामाला सुरुवात केली. कारागृहाची भिंती जर पाहिल्या तर त्या अक्षरशः पाऊस पडून काळवंडून गेल्या होत्या. म्हणजे एखाद्या हिंदी पिक्चरमध्ये आपण म्हणतो ना खंडर, तर त्या खंडरचं रूपांतर आलेलं होतं. त्यामुळे मग थोडंसं मी त्या कामाकडे पहिल्यांदा कारागृहाचं जे काही गळती होती वगैरे या गोष्टीकडे लक्ष दिल्या. आणि मग कारागृहाची जी आतील जमीन होती, जेवढं गवत आणि झाडे झुडपे बाहेर होती तेवढीच कारागृहाची आते होती, कारण कोरोनाचा काळ येऊन गेलेला होता आणि त्या काळामध्ये बंद्यांना सर्व जे काही शिक्षाबंदी होते त्यांना पॅरोलवर सोडलं गेलेलं होतं. त्यामुळे कारागृहामध्ये बंदी कमी होते, त्यामुळे स्वच्छता व्यवस्थेची म्हणजे स्वच्छता व्यवस्थाच नव्हती त्याच्यामध्ये. त्यामुळे मग मी सर्वप्रथम ती स्वच्छता करायला घेतली. आता ज्यावेळेस म्हणजे कोरोनाच्या नंतर तुम्ही आलात, तो काळच वेगळा होता. कोरोनाचा काळ म्हणजे फारच विचित्र परिस्थिती होती. परंतु इथे आल्यानंतर इथल्या बंदीजनांना पुन्हा इथे बंदीजन येऊ लागले. आज जवळजवळ 96 संख्या आहे बंदीजनांची, भविष्यामध्ये ती वाढेल सुद्धा. परंतु इथे हा एवढा मोठा परिसर आहे, या परिसरामध्ये म्हणजे जेव्हा ह्या जेलची उभारणी झाली तेव्हा होती ती झाडं वगैरे कट करण्यात आली. फक्त एक माळरान टाईप असं होतं. तुम्ही स्वतः उस्मानाबाद सारख्या म्हणजे तसं पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या जिल्ह्यातून आलेले आहात. मग अशा वेळेस इथे शेती करावी, या बंदीजनांना त्या शेतीमध्ये रमवावं, त्यांना कुठेतरी त्यांचा विरंगुळा या सगळ्या ह्याच्यात मधून मिळावा आणि त्यांच्या डोक्यातले बाकीचे विचार निघून जावे, हा जो काही विचार आहे तो तुम्हाला केव्हा समजला किंवा तो तुम्ही कसा अवलंबला? मुंबईला ज्यावेळेस आम्ही काम करायचो त्यावेळेस बरेचसे बंदी हे आम्हाला मानसिकग्रस्त दिसायचे, कायम ते तणावाखाली असायचे. त्या ठिकाणी ओव्हरक्राऊडिंग खूप आहे, त्यामुळं प्रत्येक त्या बंद्यापर्यंत आपल्याला पोहोचता येत नाही. तरीही आमचा प्रयत्न असतो. अशासकीय संस्था असतात त्यांना आम्ही त्याच्यामध्ये घेतो, मानस शास्त्रज्ञ असतात त्यांना आम्ही घेतो आणि त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो. परंतु या ठिकाणी आरोपी संख्येने कमी होते. मला सगळ्यांशी त्यांच्याशी पर्सनली बोलता येत होतं, त्यांच्या अडचणी मला लक्षात घेता येत होत्या. आणि इथे पाहिलं तर त्यांच्या करमणुकीसाठी किंवा त्यांना कशा तरी रमवण्यासाठी कोणतं साधन नव्हतं. इथे शेती सुरुवातीपासून केली जात होती. मला वाटतंय की मी ते स्टॅटिस्टिक बघितलेले माझे दरवर्षीचे, तर त्याच्यामध्ये पूर्वी 23,000 वर्षाचं उत्पन्न जमिनीमध्ये घेतलं जात होतं. त्यामुळे मग मी इतर तर काही साधन नाही, मग एक साधन आपल्याला आहे की शेती आपण इथे करू शकतो, सुरुवात करायला काही हरकत नाही, म्हणून मी शेतीमध्ये इथे सुरुवात करायला घेतली. आता हा शेती हा काही तुमचा विषय नव्हता, कारण तुमचं बालपण हे संपूर्ण मुंबईमध्ये गेलं, एका वेगळ्या माहोलात गेलं. मग इथे सुरुवात करताना तुम्ही स्वतः पहिल्यांदा अभ्यास केला, इथे काय करावं, म्हणजे क्रॉप काय घ्यावं, म्हणजे भात करावा, नाचणी करावी की पालेभाजी करावी की म्हणजे भाजीपाला करावा, हे तुम्हाला कसं सुचलं आणि त्या दृष्टीने तुम्ही कशी सुरुवात केली? कारण हे काय तेवढं सोपं नाहीये. ही जमीन
परत ती रुजू करणं, त्या शेतीसाठी किंवा भाजीपाल्यासाठी उपलब्ध तशी त्याची पोत तिचा करून घेणं ते फार कठीण काम असते आणि ते एका दिवसामध्ये जमत नाही. कसं तुम्ही सुरुवात केली? इथे कारागृहाची स्थापना होण्या अगोदर मी आजूबाजूच्या लोकांना विचारलं तर त्यांनी मला सांगितलं की हा थोडासा टेकड्यांचा परिसर होता, थोडं डोंगर वगैरे असणारा होता आणि इथे कधी शेती वगैरे केली गेलेली नाही. थोडेफार झाडं लावलेले होते, परंतु कारागृहासाठी ही जागा ज्यावेळेस आरक्षित झाली त्यावेळेस तटबंदी बांधल्या गेल्या. बांधकामाचंही सर्व काही जे मटेरियल पडलेलं असायचं ते आतच पडलेलं असायचं आणि त्या जमिनीवरती शेती करणं तर फार कठीण आहे, कारण त्या ठिकाणी सिमेंट वगैरे, रेती, दगडं हे सगळ्या गोष्टी होत्या. ती जमीन साफ करायला आम्हाला कमीत कमी 6 महिने गेले. त्या 6 महिन्यामध्ये आम्ही अविरत 12 घंटे दररोज या मानाने सातत्याने काम केलं. 200-300 किलोपर्यंतचे मोठे मोठे दगड त्यात निघायचे, ते काढून आम्ही बाजूला केले आणि ते करत असताना अडचणी तर खूप आल्या, परंतु काही अशासकीय संस्था आमचं काम बघून पुढे आल्या आणि त्यांनी आम्हाला मदत केली. जसं की जिल्हाधिकारी मॅडम यांनी आम्हाला पॉवर टिलर आणि ग्रास कटर दिला, जेणेकरून आम्हाला शेती करण्यासाठी आणखी सोपं होईल. आता शेती तुम्ही करण्याचा संकल्प केला, ती सुरू सुद्धा केली. इथल्या बंदीजनांना त्यांना त्याच्यामध्ये सामावून घेणं आणि त्यांचा वेळ त्याच्यामध्ये घालवणं आणि त्याच्यातून त्यांना एक वेगळं समाधान आणि त्यांचे लक्ष किंवा सातत्याने की आपण बंदीजन आहोत किंवा आपण इथे आहोत, आपण काहीतरी जगापासून उपेक्षित आहोत, ही जी भावना आहे ती काढून टाकण्यासाठी तुम्हाला त्याच्यासाठी वेगळा प्रयत्न करावा लागला. पहिल्यांदा त्यांनी तुम्हाला सहकार्य केलं की त्या आनंदाने तिथे काम करायला तयार झाले. त्याच्यामध्ये एक फार मजेशीर गोष्ट, मी मजेशीर याच्यासाठी सांगेल की ती माझ्याशी निगडीत आहे. नवीनच मी आलो होतो, बऱ्याच जणांना मी सांगितलं की आपण इथे असं करूया, बंद्यांनाही सांगितलं, पण त्यांना त्यात रस वाटत नव्हता आणि एखाद्या कामामध्ये जोपर्यंत आपण झोकून देत नाही तोपर्यंत काम होत नाही या मताचा मी आहे. आणि मी स्वतःच 1-2-3 टिकाव आमच्याकडे होते, ते टिकाव घेऊन मी खांदायला चालू केले आणि 15 दिवसामध्ये मी 10 गुंठे जमीन स्वतः खांदून काढली. त्यानंतर आमच्याकडे टिलर आला हळूहळू. तो पॉवर टिलर चालवताना 2-3 बंदीला चालवता येत होता. ते चालवत असताना मला सारखं निदर्शनास यायचं की तो टिलर एखादा दगड आला की 4 ते 5 फूट वर उडायचा आणि त्याचे दाते ते कंटिन्यू गोल फिरायचे. त्यामुळे मला सतत माझ्या मनामध्ये भीती असायची की तो जर पलटी झाला तर बंदी त्याच्यावर पडला तर जीविताची हानी होऊ शकते. त्यामुळे मी तो स्वतः टिलर चालवायला शिकायला घेतला आणि मी तो स्वतः चालवायला लागलो. बऱ्याच वेळेस त्याच्यामध्ये येणारे दगड हे 70-80च्या स्पीडने येऊन लागायचे आणि त्यापैकी एक दगड माझ्या गुडघ्याला लागला. गुडघ्याला लागल्यानंतर त्याला माझ्या चेहऱ्यावर तर हावभाव नव्हते, पण डोळ्यात 2 धारा लागल्या होत्या, कारण आतल्या हड्डीपर्यंत तो दगड मला लागलेला होता आणि माझं हाड त्याच्यामध्ये पायाचं दिसत होतं. ते बघून इतर सर्व बंदी पळत आले आणि वेदना त्याच्या माझ्या अंतर्मनाला होत होत्या, पण चेहऱ्यावर माझ्या बंद्यांच्या दिसत होत्या. त्या क्षणापासून सर्व वातावरण बदललं आणि ज्या सुरुवातीला जे 4-5 बंदी माझ्यासोबत काम करत होते त्या एका प्रसंगाने माझ्यासोबत 50 ते 60 बंदी कामाला आले. म्हणजे सांगायचं झालं टोनगे साहेबाबद्दल, आम्ही सेंट्रल जेल काढलो, सर्व बरेचसे अधीक्षक पाहिलेत, आम्ही सिनियर अधिकारी पाहिलेत, पण या जेलला आल्याच्यानंतर टोनगे साहेब आले की आम्हाला असं वाटलं की टोनगे साहेब हे एक अधिकारी नाहीत तर आमचे खरंच एक आमच्या कुटुंबातील कोणीतरी एक वरिष्ठ व्यक्ती आहेत, असं त्यांनी आमच्याशी आम्हाला मार्गदर्शन करून हे केलं आहे. आणि इथल्या शेतीबद्दल जर सांगायचं म्हटलं तर आम्हाला ह्या रोडपर्यंतच पाय टाकायची हे होती. इकडे सर्व जंगल होता, सापांचा वगैरे वावर एवढा होता की आम्ही रोड सोडून खाली येऊ शकत नव्हतो. पण हे सगळं जे वैभव, एवढं जे हिरवी सृष्टी निर्माण केली, खरं तर टोनगे साहेबाचं या ठिकाणी खरंच नाव घेण्यासारखे किंवा त्यांचं कोणी विसरू शकणार नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या कारागृहातील इतिहासामध्ये त्यांची नोंद घ्यावी असा हा त्यांनी उपक्रम राबवून सगळ्या बंद्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या इतकं योग्य मार्गदर्शन आत्तापर्यंत ह्या खाकीवर्दीतला अधिकारी मी पाहिला नाही. आणि विशेष म्हणजे यांच्या साथीला सुभेदार साहेब आमचे भोसले साहेब, हे पण त्यांचं वय विसरून सकाळी ड्युटीवर आल्यापासून ते संध्याकाळी बंदी होईपर्यंत 6 पर्यंत ते सतत उभा टाकत असतात आणि आम्हाला मार्गदर्शन पण करत असतात.
आता एवढं वैभव निर्माण करण्याचं आम्ही त्यांना बोललो सुद्धा, सर ह्या जंगलामध्ये काही येत नाही, तुम्ही खूप काही असं या ठिकाणी बरं परेशान तुम्ही होतात, आम्हाला करतात. पण नाही म्हणले, गुरुजी एक दिवस पहा तुम्ही, मी कसं करून दाखवते. आणि खरंच त्यांचा शब्द त्यांनी खरा करून दाखवला. ही जे हिरवी सृष्टी, हे जे वैभव हे दिसतंय, ही दुधी आमची, हे सगळा भाजीपाला दिसतोय, तर हे सगळं श्रेय खरं म्हटलं तर आमचे अधीक्षक साहेब टोनगे साहेबाकडे जाणार आहे. आता दुसरं विशेष म्हणजे कसं की नुसती शेती पाहिली नाही त्यांनी, नुसती शेती नाही तर शेतीबरोबर आमच्या जेवण आम्हाला कसं मिळतं आहे, BCमध्ये त्यांनी जातीनं लक्ष द्यायचे. आमच्या बिमारीबद्दल, सुखदुःखाबद्दल, जो कोणी बंदी बिमार पडेल, ताप येईल, त्यांच्यासाठी आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आम्हाला खूप असं आरोग्याच्या सोयी, डॉक्टर वगैरे वेळोवेळी उपलब्ध करून देऊन मदत केलेली आहे. आणि शिबिर वगैरे चालवतात त्यांनी, बाहेरून मार्गदर्शन देण्यासाठी येणारे काही जे हे आहेत त्यांना बोलून घेऊन आम्हाला मार्गदर्शन करायला होतात, स्वतः मार्गदर्शन करतात. आता दुसरी बाब अशी आहे, टोनगे साहेब अजून एखाद्या वर्ष तरी इथं राहायला पाहिजे होते. आता हा एक त्यांच्या प्रशासनाचा बदलीचा किंवा त्यांच्या ह्याचा भाग जरी असेल, त्यांनी बदलीवर चालले असतील, पण आम्हाला असं वाटतं की त्यांनी इथून जाऊ नये. आता त्यांनी जात असताना आम्हाला कसं आहे की खरंच गळा दाटून येतोय. जर का तर असे अधिकारी आता आम्हाला पुन्हा येतील हे आम्हाला हे नाही, कारण बरेचसे अधिकारी आम्ही पाहिलेत, पण हे अधिकारी मिळणं आम्हाला कठीण आहे. त्यांनी सोडून जाऊ नये, जाणार आहेत, बदली होणार आहे असं आम्हाला कळालं. तर आमच्या सर्व बंदी बांधवामध्ये नाराजी पसरलेली आहे, कारण का ते जात आहेत म्हणून थोडंसं हे वाटत आहे. त्याबद्दल आम्हाला थोडं दुःख वाटतं. या कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगवते. आमच्या कुटुंबापासून, आमच्या घरापासून आम्ही अलिप्त आहोत. परंतु इथं आल्यानंतर आम्हाला जे साहेब लागले, आमचे टोनगे साहेब, यांच्यामुळे आमच्या कुटुंबाची आम्हाला आठवण येत असते, परंतु आम्ही आमच्याच कुटुंबात आहोत असं वाटतं. अशाप्रमाणे आमच्या साहेब आमचं वर्तन करत असं वागत असतात. त्यांनी आम्हाला आमच्या घरच्यापासून अलिप्त असतानासुद्धा आम्हाला घरच्यांनी आठवण करून दिली. आम्हाला आमच्या मुलात सरांनी आम्हाला आमच्या मुलाप्रमाणे, त्यांच्या मुलाप्रमाणे वागून आमच्याशी वर्तन केलं. त्याचप्रमाणे इथं आल्यानंतर आम्हाला हे शेतीकाम मिळालं. साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही शेतीकाम केलं. या शेतीकामात आमचा एवढा वेळ जातो की घरची आठवणसुद्धा येत नाही. आणि त्याच्यातून आम्हाला पुढं भविष्यात, आम्हाला या शेतीकामातून भविष्यात आमचं भविष्यात पुढं आम्ही हे करू शकतो. कारण या अगोदर आम्ही फक्त भात शेती करायचो. आमच्याकडे आम्हाला ही अशी लागवड वगैरे काही माहिती नव्हती शेतीकामाची. परंतु इथे आल्यानंतर सरांच्या मार्गदर्शनाने, सुभेदार साहेबांच्या मार्गदर्शनाने भरपूर काही आम्ही इथे शिकलो. वेगळ्या प्रकारच्या भाज्या, वेगळ्या प्रकारचे भाज्या इथे आम्ही लागवड करायला शिकलो. यातून आम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होईल. आणि हे सगळं श्रेय आमच्या टोनगे सरांना जाते. बस एवढंच बोलू. म्हणजे आपण स्वतः तुम्ही म्हणजे सुरुवात केली. आणि हे जे तुम्ही आता उदाहरण सांगितलं, ते उदाहरण म्हणजे त्या लोकांच्या मनात अजूनही कुठेतरी प्रेमाचा किंवा एक विश्वासाचा आणि एक आपुलकीचं नातं पुन्हा एकदा तयार करण्यासाठीच्या भावना आहेत. हे त्याचं द्योतक आहे आणि ते तुम्हाला सगळ्यांनी पुन्हा एकदा साथ दिली. आणि आज या माळरानावरती म्हणजे ही जी काही जमीन होती की जी भकास अशीच पडलेली होती, आज आपण बघतोय तिथे अनेक प्रकारचा भाजीपाला लावलेला आहे. अनेक बंदीजन सकाळपासून त्यांच्या शिफ्टप्रमाणे तिथे काम करत असतात आणि वेगळ्या आनंदात काम करत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भाजीपाला केला इथपर्यंत ठीक आहे, परंतु मग त्याचं विनियोग काय करायचा, त्याच्यातून आपण थोडंसं अर्थार्जन करू शकतो का, हा जेव्हा प्रश्न येतो, कसं काय तुम्ही ते गणित सांभाळलं आणि आज तुमचा अनुभव काय त्या संदर्भात? मग एक मॅडमनी प्रश्न विचारला, त्याचं अर्ध उत्तरच दिलं मी. ते मी पहिले कंटिन्यू करेन, मग नंतर या प्रश्नाचं उत्तर देईन. सर्वप्रथम या जमिनीचा सामूहिक pH म्हणतो आपण त्याला, ते आम्ही इथे प्राध्यापक आहेत त्यांच्याकडून चेक केला असता त्यांनी मला सांगितलं की 3 ते 4 आहे. जमीन खूप जास्त ॲसिडिक आहे.
आणि या जमिनीमध्ये शेती करणं शक्य नाही. भात शेती होऊ शकते आणि इतर झाडं तुम्ही नारळ वगैरे लावू शकता. त्यावेळेस मग मी 1 गुंठा जमिनीवरती आम्ही बाहेरच्या शेतकऱ्याच्या मदतीने कंपोस्ट खत थोडंसं त्यांच्याकडून मागून घेतलं आणि काही गांडूळ खत वगैरे आणि ते टाकून त्या ठिकाणी आम्ही एक 17-18 प्रकारच्या भाज्यांची बियांची रोपं लावली. तो काळ मला माहिती आहे. ते 48 तास मला रात्री घरी झोप पण लागायची नाही की उगवून येते की नाही येते. मी रोज 2-2 तासाला येऊन बघायचं ते उगवलं का म्हणून. तर ते एक लहान मुलासारखाच अनुभव होता माझ्यासाठी तो, की सारखं येऊन चेक करायचं मी ते उगवत आहे की नाही उगवत आहे. आणि एक 72 घंट्यानंतर ते सर्व बी म्हणजे जवळपास 95% बी मी लावलेले सर्व उगवून आले होते. त्या क्षणी मी ठरवलं की या शेतीमध्ये शेती होऊ शकते, फक्त तिची काळजी घ्यावी लागते. ती काळजी आम्ही घेतली. त्यानंतर चला आम्ही ही जी शेती नीट केली होती त्याच्यामध्ये आम्ही मल्चिंगचा वापर केला, ड्रीप लाईनचा वापर केला. कारण शेतीला ॲसिडिक जमीन असल्यामुळे जास्त पाणी दिले की मर रोग पडतो आणि तुमचं हाताला आलेलं पीक अक्षरशः उभ्याने वाळून जातं. त्याच्यामुळे त्याला जास्त पाणी येऊ नये म्हणून आम्ही त्याला ठिबक सिंचनचा वापर करून ही शेती पूर्ण विकसित केली आणि जवळपास 27 प्रकारच्या फळभाज्या व पालेभाज्या त्याच्यावर यशस्वीपणे उगवून आणल्या. मी सकाळी वॉकिंगला जात असतो, बराच लांब परिसर जातो मी, 7-7, 8-8 किलोमीटर. आणि आमच्या जेलच्या बाजूने 4ही दिशेने मी वॉकिंगला गेलेलो आहे. मला वाटत नाही की याच्यातल्या 4 भाज्याही माझ्या आसपास कुठे उगवलेल्या आहेत. त्या 27 प्रकारच्या भाज्या मी इथे उगवल्या. मेथीची भाजी पण मी इथे उगवली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर. एक मागे पत्रकार आले होते दळवी सर, त्यांनी मला विचारलं होतं की सर कोथिंबीर पण तुम्ही उगवली? म्हणलं हो. तर ती कोथिंबीर मी त्यांना दाखवल्यानंतर म्हणले की मी याच मातीत जन्मलो, इथेच मी राहतो, जवळपास 40-45 वर्ष झाले. मी आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोथिंबीर उगवलेली पाहिलेली नाहीये. तर ह्या सर्व प्रकारच्या भाज्या आम्ही उगवायला घेतल्यानंतर त्याचं उत्पन्नही चांगलं मिळायला लागलं. कालांतराने आम्ही मग त्या उत्पन्न आमची जी बंद्यांसाठी जे जेवण बनतं त्याच्यामध्ये त्या भाजीचा वापर केला. उरलेली काही शिल्लक भाजी होती आम्ही सावंतवाडी जिल्हा कारागृहाला पाठवली, तरी आमची भाजी शिल्लक राहिली. त्यानंतर आम्ही इथे रविवारचा बाजार भरतो, तेव्हा आमच्या खुल्या कारागृहातले जे बंदी आहेत आमच्या कर्मचारी सोबत जातो आणि ती सरकारी दराने आम्ही ती भाजी त्या ठिकाणी विकतो. त्याचबरोबर कलेक्टर ऑफिस, ZP ऑफिस आणि आपलं शासकीय जे सामान्य रुग्णालय आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही ती भाजी विकतो. आणि सध्या स्थितीमध्ये 2 एकर आमची शेती आहे. त्या 2 एकर शेतीमध्ये आम्हाला महिन्याला 50,000 ते 60,000 रुपयाची भाजी होते. अक्षरशः मी सांगेन की हा आकडा फार कमी आहे, कारण हा दर जो आहे तो सरकारी आहे. जर आम्ही बाजारभावाने जर ती विकली तर आम्ही ती 1.25 लाख ते 1.5 लाखापर्यंत सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये कमाई करू शकतो. या गाई माझ्याकडे गेले 2 महिन्यापासून माझ्याकडे आहेत. तर मी त्यांच्यावरती एकदम लहान मुलासारखी एकदम देखभाल करतो. एकदम जशी गाईची आवड मला पहिल्यापासून आहे. लहानपणापासून म्हणजे बैल यांच्यासोबत राहिलेलं आहे. बस ही सवय लागली मला. शेतात करमत नाही काय नाही. म्हणजे 24 तासामध्ये कमसे कम मी 20 तास इकडे त्यांच्याकडेच लक्ष देत असतो. बस हे आम्ही 10 लिटर गोमूत्र, 10 किलो शेण, 2 किलो गूळ, 2 किलो बेसन आणि पाणी आणि हिची जीवाश्म असलेली माती म्हणजे वारुळाची माती हे आम्ही टाकून हे मिश्रण बनवतो. हे झाडासाठी लय फायद्याचं असतं. याच्यामुळं झाडं सहसा मरत नाहीत. म्हणजे आता आम्ही हे जीवामृत वालीसाठी वापरले. ते म्हणजे त्या वालीची आम्हाला चांगला रिपोर्ट आहे की वालीची शेंग पूर्णपणे लांब झालेली आहे. असं आम्ही वापरतो आहे. कधी कधी म्हटलं आम्ही आता कायमच बनवतो आहे गाईच्या गोमूत्रापासून. भेंडीमध्ये, गवारमध्ये, वांग्यामध्ये, मिरचीमध्ये असं आम्ही वापरतो आहे. कारागृहामध्ये सर्व बंद्यांसाठी वापरून उरलेली भाजी आम्ही बाजारामध्ये विकायचो. पण कालांतराने काही जे लोक आहेत आमच्याकडे भाजी घ्यायला यायला लागले. त्यामध्ये 800 रुपयाची, 1000 रुपयाची भाजी ते आमच्याकडून सरकारी दराने विकत नेतात आणि बाजारामध्ये विकतात. असे 7 ते 8 लोक आहेत. ती भाजीमधून त्यांना दैनंदिनी 400 ते 500 रुपये उरतात.
म्हणजे आम्ही कारागृहामध्ये बंद्यांसाठी जे करतो आहे ते तर नवीन आहेच, पण त्याचबरोबर आम्ही आज कारागृहातून 5 ते 6 लोकांना रोजगारसुद्धा देत आहोत आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह होतो आहे, याचा सर्वात मोठा आनंद आम्हाला होतो. नक्कीच एकूणच जर बघितलं की 2 एकर परिसर आहे आणि त्याच्यामध्ये 27 प्रकारच्या विविध भाज्यांची उगवण इथे केली जाते आणि सरकारी दराप्रमाणे दर महिन्याला 50 ते 60 हजार रुपये त्याचं उत्पन्न मिळते आणि बाजारभावाप्रमाणे जर त्याचं जर व्हॅल्युएशन केलं तर निश्चितच ते 1 ते 1.5 लाखापर्यंत जाईल. म्हणजे एकूणच आपण इथल्या मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तरुणांना सांगेल की आपण जर एखाद्या गोष्टीचा जर ध्यास घेतला तर आपण काय करू शकत नाही याचं उत्तम उदाहरण म्हणजे टोणगे साहेब. टोणगे साहेब, तुम्ही इथे आलात, हे भाज्यांचं म्हणजे भाजीपाला लागवड सुरू केली, तुम्ही ज्या वातावरणामध्ये असता म्हणजे ज्या बंदीजनांबरोबर काम करता, प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगवेगळी असते. प्रत्येक लोक वेगवेगळ्या शिक्षेसाठी वेगवेगळ्या वातावरणातून आलेले असतात. त्यांचं प्रत्येकाचं मत तुम्ही जाणू शकत नाही, परंतु हे जेव्हा त्यांना ह्या शेतीमध्ये तुम्ही जेव्हा रमायला सुरुवात केली, याच्या पूर्वीचे असणारे काही बंदीजन त्यांच्या स्वभावात असलेला तेव्हाचा बाणा आणि शेतीमध्ये मन रमवायला लागल्यानंतर त्यांच्या स्वभावामध्ये झालेला फरक, याचं कधी तुम्ही इव्हॅल्युएशन केलेलं आहे का? तसं पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण फार कमी आहे, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पण जे काही थोडेफार गुन्हेगार आहेत ते या ठिकाणी एक 40 ते 45 मुलं आणि काही वयोवृद्धापर्यंत म्हणजे 60 वर्षापर्यंत 19 ते 40 मधला जास्त वर्ग आहे आणि 40 ते 60 पर्यंत जे आहे ते काही एक 7 ते 8 माझ्याकडे आरोपी असतील. इतर जे आहेत ते माननीय अपर पोलीस महासंचालक तथा कारागृह महानिरीक्षक यांच्या आदेशाने 1 ते 2 वर्षापर्यंतची शिक्षा असणारे जे बंदी आहेत ते इथे या ठिकाणी मुंबई विभागातून आमच्याकडे येतात. तर हे जे आहेत येतात त्यामुळे यांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन आहेत मुंबईमध्ये असताना, मग त्याच्यामध्ये ते नशा करतात, त्याचबरोबर दारूचं वगैरे व्यसन आहे, त्याच्यामुळे ते नशेच्या गर्तेमध्ये तर अडकलेले आहेतच. त्याच्यामुळे त्यांची बऱ्याच वेळी चिडचिड होते, तो नशा त्यांना इथे मिळत नाही. मग अशा वेळेस आम्ही अशासकीय संस्थांची मदत घेतली. जीवनविद्या मिशन आहे, प्रजापिता ब्रह्मकुमारी ही संस्था आहे, त्यानंतर मेडिकल मिशन आहे, देवधर सरांचं भगीरथ प्रतिष्ठान आहे, यांचे लेक्चर ठेवले. त्याचबरोबर आर्ट ऑफ लिव्हिंग, त्याच्यामधून ट्रेस मॅनेजमेंट याच्यासाठी सुद्धा त्यांची आम्ही मदत घेतली आणि हे सर्व आमचे अपर पोलीस महासंचालक तथा कारागृह महानिरीक्षक श्री अमिताभ गुप्ता साहेब आणि विशेष पोलीस महानिरीक्षक श्री जालिंदर सुपेकर साहेब, तसेच आमच्या विभागाचे विभाग प्रमुख कारागृह उपमहानिरीक्षक श्री योगेश देसाई साहेब यांच्या प्रेरणेने हे अशासकीय संस्थेचे लोक आम्हाला मिळतात आणि त्यांचा सदुपयोग आम्ही या बंद्यांचं ट्रेस मॅनेजमेंट करण्यासाठी केला आणि त्याच्यातून चांगला परिणाम आम्हाला बघायला मिळाला की आमच्याकडे मला वाटतं माझ्या 21 महिन्यामध्ये तरी माझ्याकडे कोणते भांडण झालेले नाही आहे आणि मला कधी कुणाच्या विरोधामध्ये कोणती ॲक्शन घ्यावा लागलेली नाही आहे. ते एवढे शांत झाले, त्यांचं दैनंदिन दिलेलं काम शांतपणे करतात. इवन रविवारी मी सुट्टी देतो कामाला त्यांच्या वैयक्तिक कामासाठी, त्याच्यातले 20 ते 25 लोक माझ्याकडे रविवारी सुद्धा मला काम पाहिजे म्हणून येतात की सर वेळ जात नाहीये आणि ते सांगतात की सर तुम्ही आहेत, आमचा वेळ म्हणजे आम्हाला कामाला कधी कधी जे आमचं 6 ते 6 लॉकअप असतं, सकाळी 6ला ते लॉकअप ओपन होतं आणि संध्याकाळी 6ला क्लोज होतं. म्हणजे फक्त 6 घंटेच आम्ही 12 घंटेच आम्ही त्यांना ओपन ठेवतो बाहेर, तर ते 12 घंटे सुद्धा आम्हाला कामाला कमी पडतात म्हणून मला सांगतात. साहेब आहेत ते साहेब आम्हाला कधीच वाटत नाही, कारण घरच्यासारखं आम्हाला प्रेम देतात. आल्यापासून जे प्रेम दिला, कारण का कामामध्ये किंवा मुलाखत असो किंवा काही फोन असो, आम्हाला कधीच अडकवलं नाही कामामध्ये. आणि हे जे दुसरे कर्मचारी आहेत म्हणजे सुभेदार बाबा पण आहेत, हे असे आहेत आम्हाला म्हणजे लोभ लावणार आहेत, कधी कामाबद्दल किंवा कशाबद्दल कधीच त्रास दिला नाही कुठल्याच गोष्टीमध्ये. त्यामुळे ते आज बदली जाते, तर आम्हाला असं एवढा भारी वाटतं आहे का खरोखर त्यांनी इथंच राहावा अशी आमची इच्छा आहे. पण काय करणार, कारण त्यांनी एवढं प्रेम दिला का खरोखरच
आम्हाला अजिबात घरचा कळूनच दिला नाही. कारण का बाबा अडचणी कुठल्या आल्यात काय असं कधीच कुठल्या जेवणाच्या नाश्त्याच्या किंवा येणाऱ्या जाणाऱ्याच्या कधीच आम्हाला करून दिलं नाही असं आहे. त्यामुळं आम्हाला एकदम असं वाटतं भारी का खरोखर त्यावेळी इथं राहावं, म्हणजे राहिलं तर आमचं आणखीन पुढं आम्हाला चांगला वाटेल. लागवड जर केली तर ते क्रॉप होऊन ते तिथे येत्या त्या चांगल्या प्रमाणामध्ये येत नाही. हे सुद्धा तुम्ही आता शिकलात म्हणजे निरीक्षणातून. ऍक्च्युली ते सगळे निरीक्षणातून शिकलो. प्रयोग केले. शेती ही प्रयोगशील असते. शेतीमध्ये सतत नवीन नवीन प्रयोग झाले पाहिजे, त्याशिवाय नवीन संशोधन. मॅडम आलं ना, पहिली एंट्री इथं कुठं पानाला काय झाले काय करायचं त्याच्यावरती सर्च करणे. त्याचं जोपर्यंत त्या भाजीची बिमारी खतम होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करणे म्हणजे करणे, शोध लावणेच 100%. आणि त्या झाडाला बरं करणे. एक डॉक्टर सुद्धा करत नसेल पेशंटवरती विलाज. सकाळी आल्यापासून ते दिवसभर तेच चालू असतं. सर्च त्याच्यावरती खूप सर्च. आणि त्याला म्हणजे निपटवायचंच ते कसलाही रोग असो तो. आता हे जे आहे म्हणजे ही आपण म्हणतो वृक्षवल्ली आम्हास वगैरे वनचरे या जिवंत ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही वावरत असता म्हणजे तुम्हाला सुद्धा एक वेगळं मनाचा ताजेपणा मिळालेला असेलच, परंतु त्याबरोबरच एक वेगळं समाधान आहे की या बंदीजनांना तुम्ही एक वेगळी दिशा, एक वेगळा मार्ग. आत्ता जसं गुरुजींनी सांगितलं त्याप्रमाणे की आम्ही इथून बाहेर गेल्यानंतर आम्हाला लगेच समाज स्वीकारणार नाहीये, परंतु आम्हाला माहिती असणार आहे की आम्ही काय करायचं आहे. ती जी उमेद आहे ती तुम्ही दिलेली आहे त्यांना. हे सगळं म्हणजे आता हा काय तुमचा विषय नाही, कृषी हा काय तुमचा विषय नाही, तरी पण आत्ता ज्यावेळेस तुम्ही हे सगळं सोडून जेव्हा जाणार मुंबईत, आत्ताची तुमची भावना काय आहे? खरं पाहिलं तर कारागृहामध्ये मी मगाही सांगितलं तुम्हाला, ज्या दिवशी माझा पहिला दिवस होता कारागृहातला सिंधुदुर्ग जिल्हा कारागृहामध्ये, तो दिवस खरं तर जड होता. उगाच कुठेतरी जंगलामध्ये आल्यासारखं मला वाटलं होतं. पण त्या पहिल्या दिवसापासून आणि आजच्या दिवसामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आज सोडून जाण्याचं शल्य कुठेतरी हृदयामध्ये जाणवत आहे आणि ते कुठेतरी माझ्या हृदयामध्ये नेहमी राहणार आहे की मी त्या ठिकाणी जास्त दिवस राहायला पाहिजे होतं. आणि त्याचा माझ्या भविष्याचा विचार केला तर नोकरी आहे. नोकर माणसाने त्याचा नोकर धर्म पाळला पाहिजे. आदेश असतो, आदेशाचं पालन झालं पाहिजे. नमस्कार, मी सुभेदार भोसले, सिंधुदुर्ग जिल्हा कारागृह इथं कार्यरत असून माझी सेवा आत्तापर्यंत 30 वर्षाची आहे. 30 वर्षाच्या सेवेमध्ये मी पण खूप अधिकारी पाहिले, पण टोनगे सरांसारखा अधिकारी म्हणणं कमीच आहे. नाव काय द्यावं तेच समजत नाही. आणि ते आता सध्या मला बोलायला थोडं जड होत आहे. त्यांनी पण जावं ना अशी इच्छा आपल्याला. खूप जिव्हाळा लावला त्याने अधिकारी म्हणून कमी. खूप म्हणजे प्रत्येक वेळी काही असो, कुठली अडचण असो, नोकरीवरची असो, घरगुती असो, काही असो, वेळोवेळी अडचणी सोडवत गेले ते. त्यामुळं ह्या माणसाविषयी असं म्हणजे 30 वर्षाच्या काळामध्ये मला एकदम अधिकारी कमी म्हणून म्हणजे बोलायच्या माझा एवढा कंठ दाटून येतो माणसाविषयी. घरी जरी गेलो तरी मी थोडंसं माझ्या विचारातच असतो. कधी कधी वेळ नाही गेला तर मी साहेबांशी फोनवर बोलत असतो. तेवढंच विरंगुळा वाटतो बोलल्याबद्दल. काय माझ्या म्हणजे भावनिक असतील घरगुती अडचणी मी शेअर करतो, त्याच्यावरती सुद्धा तोडगा काढून देतात ते. असं नाही असं करा, असं नाही असं करा. त्याच्याबद्दल जास्ती काही बोलत नाही, पण ह्याच्या पुढचं आयुष्य त्यांना उदंड लाभो, भरभराटीचे आनंदाचे जावो, एवढंच बोलतो मी. नमस्कार. नक्कीच. एकूणच या बंदीजनांच्या मनामध्ये सुद्धा एक वेगळी एक आशा निर्माण करण्यासाठी आपण जो काही हा प्रयत्न सुरू केलेला आहे तो असाच अविरतपणे पुढे चालू राहील. परंतु हे करत असताना म्हणजे आपण जर यांची जर सायकोलॉजी जर बघितली तर नाही का, आता जसं तुम्ही म्हणालात की सिंधुदुर्ग जिल्ह्यात तसे काही फार अगदी जहाल अशा पद्धतीची त्यांची मेंटॅलिटी नाही. परंतु अनेक वेळेस कसं असतं, एक राग असतो, समाजाच्या विरुद्धचा राग असतो, माणसांच्या विरुद्धचा राग असतो. आणि तो राग काढण्यासाठी कुठेतरी त्यांना ते हे पाहिजे असते की ते कुठेतरी जिरून जायला पाहिजे असते. अशा वेळेस या नाजूक अशा शेतीमध्ये काम करताना, फुलांच्या शेतीमध्ये काम करताना तुम्हाला कधी जाणवलंय का की तो माणूस फार निराश आहे, त्याला फार
कठीण आहे हे सगळं, परंतु तो अत्यंत पराकाष्ठेने हे सगळं विसरण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी तुम्ही काही स्पेशल ट्रीटमेंट देता का? मी आठवड्यातून एक वेळेस त्यांचं लेक्चर घेतो. इतर संस्था येतातच आमच्याकडे, त्यांचं काम चालूच असतं, पण मी स्वतःही, कारण मी बोललेलं त्यांना चांगलं समजतं म्हणून मी एक लेक्चर, त्यावेळेस त्यांना मी एक ती गोष्ट सांगितली होती की रस्त्याला पडलेला एक दगड, दोन माणसं जात असताना त्यांचं एकमेकात भांडण झालं आणि त्यातल्या एक माणसाने तो दगड उचलून त्याच्या डोक्यात घातला आणि ज्याच्या डोक्यात तो दगड पडला तो जागेवरच संपला आणि ज्याने तो घातला त्याला पोलिसांनी पकडून जेलमध्ये टाकला. म्हणजे एका क्षणामध्ये दोन कुटुंब एकाच वेळी म्हणजे उद्ध्वस्त झालेले आहेत. एक माणूस जागेवर गेलेला आहे, दुसरा माणूस जेलमध्ये संपणार आहे. तर एवढा सगळा जो काही विध्वंस आहे तो एका निर्जीव दगडाने केलेला आहे. तो निर्जीव दगड म्हणजे अविचार. तुम्ही जोपर्यंत अविचाराने तुमच्या आयुष्यातले निर्णय घेणार आहात, तुमच्या रागावर संयम ठेवणार नाहीत, दुसऱ्यांना चुकांना क्षमा करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या हातातून चांगलं कार्य घडणार नाही. हे त्यांना मी वारंवार सांगत असतो आणि तेही त्यांना पटतं. आणि आता बऱ्यापैकी ते एकमेकाशी भांडण झाल्यानंतर ते एकमेकाला क्षमा करतात, ते मनात ठेवत नाहीत. भांडण होतात त्यांची आजही, पण झाल्यानंतरही ते 10 मिनिटाच्या नंतर ते एकमेकाला क्षमा करतात आणि त्यांच्या कामाला सुरुवात करतात. निश्चितच आतापर्यंत आपण टोंगे साहेबांच्या एकूणच म्हणजे जे काही जीवनक्रम आहे तोच थोडासा बघितला. अर्थात त्यांचा जीवनक्रम सांगण्यावर त्यांचं वय अद्याप झालेलं नाही, परंतु आतापर्यंतच्या त्यांच्या या कार्यकालामध्ये त्यांनी जे काही काम केलेलं असेल त्याच्यातलं सगळ्यात उत्कृष्ट काम सिंधुदुर्ग जिल्हा कारागृहात झालेलं आहे असं म्हटलं तर 100% वावगं ठरणार नाहीये. आणि टोंगे साहेबांच्या हातातून अशीच अनेक समृद्ध कार्य घडोत अशी आपण प्रार्थना करूया. परंतु साहेब, सिंधुदुर्ग जिल्हा कारागृह तुमची आठवण नेहमी भविष्यामध्ये काढेल की इथे आल्यानंतर एक रोपटं तुम्ही लावलं आणि त्याचा ज्यावेळेस तुम्ही आणखी 1-5-10 वर्षांनी याल तर इथे वटवृक्ष झालेला असेल आणि आपण लावलेल्या रोपट्याचा वटवृक्ष बघायला कोणाला आवडणार नाही. त्यामुळे निश्चितच आपण आणि मी आपण दोघेजण ह्या क्षणाची वाट बघूया आणि इथल्या या कारागृहातल्या बंदीजनांच्या समृद्धतेसाठी आणि इथल्या एकूणच वातावरणाच्या समृद्धीसाठी आपण प्रयत्न करूया आणि हे वातावरण असंच कायमस्वरूपी पुढे राहील अशी आपण आशा करूया. तुमच्या पुढील वाटचालीला मी खूप खूप शुभेच्छा देते. संपूर्ण कोकण 7 लाईव्हच्या टीमच्या तर्फे मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमच्याकडून अशीच कार्य घडत अशी आशा करते. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.